नेहमीच असं चमचमीत आपल्याला जेवण नकोसं वाटतं, कधीतरी हलकं फुलकं जेवण खावंसं वाटतं। म्हणून खास तुमच्यासाठी आज मी बेसनचं पिठलं आणि तांदळाच्या भाकरीची रेसिपी घेऊन आली आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। बेसनचं पिठलं बनवण्यासाठी अर्धा वाटी आपण बेसनचं पीठ घेतलं आहे। 2 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत। एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतलाय। 3 ते 4 हिरव्या मिरच्या देखील चिरून घेतल्यात। कढीपत्त्याची पानं, 2 चमचे आलं लसूण क्रश आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई, पाव चमचा हळद, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत। पिठलाबरोबर ह्या भाकऱ्या तांदळाच्या मी ऑलरेडी बनवून घेतल्यात। व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून ह्या भाकऱ्या मी ऑलरेडी बनवून घेतल्या आहेत आणि भाकऱ्यांचा व्हिडिओ तर मी अपलोड केलेला आहे। तुम्ही बघू शकता आमच्या आगरी कोळी पद्धतीने ह्या तांदळाच्या भाकऱ्या कशा बनवायच्या त्या। गॅसवर आपण कढई गरम करत ठेवली आणि हा एक बोल घेतला आहे। ह्याच्यामध्ये हे अर्धा वाटी चण्याचं पीठ किंवा बेसन आपण घेणार आहोत आणि लक्षात ठेवा बेसन कधी पण न चाळूनच घ्यायचं, म्हणजे मिक्स करताना त्याच्या गोठळ्या होत नाही। आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करणार आहोत। जर अर्धा वाटी बेसन असेल ना तर जवळपास 4 पटीने ह्याच्यात आपण पाणी यूज करायचं आहे। हे बघा आता उरलेलं पाणी मी यात ॲड करते। म्हणजे अर्धा वाटी बेसन असेल ना तर 2 वाटी तरी आपल्याला पाणी घ्यायचं आहे। आता हे बेसनचं पीठ व्यवस्थित मिक्स झालं आहे। लगेचच पिठलं बनवायला सुरुवात करूया। गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे। अगदी 2 टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचं आहे। तेल पण छान गरम झालं। मगाशी मी तुम्हाला हिंग दाखवायला विसरलेली, पण हिंग आवर्जून घाला तुम्ही, कारण का जेव्हा आपण बेसनचं पीठ यूज करतो तेव्हा हिंग आवर्जून घालायचं असतं। राई घालणार आहोत, नंतर जिरं घालूया फोडणीला। राई आणि जिरं थोडं तडतडलं काही कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची फोडणीला घालते। थोडंसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। नंतर हे आलं लसूण क्रश आहे। क्रश नसेल तर तुम्ही लसूण चेचून आणि आलं अगदी बारीक चिरून घातलं तरी चालेल। तेलावर ह्या सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत। नंतर बारीक चिरलेला हा कांदा आहे तो ॲड करूया। मीडियमच एक कांदा घेतलेला मी आणि बारीक चिरून घेतला। आता गॅसची फ्लेम लो करते आणि लो फ्लेमवर कांदा छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला। हे बघा कांदा पण छान आपण शिजवून घेतला आहे। आता ह्याच्यामध्ये हळद घालूया, चवीप्रमाणे मीठ, आणि लक्षात ठेवा आपण 2 वाटी पाणी घेतलं त्या अंदाजाने मीठ तुम्ही ॲड करायचं आहे। आता व्यवस्थित हळद आणि मीठ कांद्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आपल्याला। गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर करते आणि जे बेसन आपण भिजवून ठेवलेलं थोडंसं स्टर करायचं आहे, म्हणजे असं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता हे बेसन आपण हळूहळू ह्या कांद्यामध्ये ॲड करूया। अगदी थोडंसं पाणी मी तांब्यामध्ये मगाशी ठेवलेलं ते देखील ॲड करणार आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर छान हे पिठलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। लक्षात ठेवा कंटिन्यू आपल्याला हे पिठलं असं स्टर करत राहायचंय, म्हणजे ना त्याच्या गुठळ्या होत नाही आणि अगदी सरसरीत आपलं पिठलं तयार होतं। हे बघा अगदी 1 ते 2 मिनिटातच पिठल्याला कसा घट्टपणा यायला लागलाय। आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर हे पिठलं छान आपल्याला शिजवून घ्यायचंय।
एक 3 ते 4 मिनिटं झालेत कंटिन्यू आपण हे पिठलं असं हे मिक्स करत होतो किंवा ढवळून घेत होतो। हे बघा, त्यामुळे थोड्याही गुठळ्या झाल्यात नाही आणि गॅसची फ्लेम लोवरच ठेवली आहे। आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि 1-2 मिनिटासाठी तरी ह्याला वाफ काढून घेऊया, म्हणजे व्यवस्थित हे चण्याचं पीठ शिजलं जाईल। 2 ते 3 मिनिटं झाली आहेत आपण हे पिठलं झाकण ठेवून शिजवत ठेवलेलं। आता हे मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता पिठलाची कन्सिस्टन्सी ना खूप पातळ आहे ना खूप घट्ट झालं। हे बघा, अगदी आपण भाकरी बरोबर खाऊ शकतो असं हे पिठलं तयार झालं आणि ह्याच्या गुठळ्या देखील झाल्यात नाही। आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत। गॅसची फ्लेम थोडी हाय करते, हाय फ्लेमवर एकदा मिक्स करून घेते आणि झटपट असं आपलं हे बेसनचं पिठलं तयार झालंय। तयार झालेलं पिठलं आता आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर आणि झटपट असं तयार झालेलं हे पिठलं आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी पण मी सांगितलेल्या प्रमाणातच तुम्ही हे पिठलं तयार करा। म्हणजे अर्धी वाटी बेसन असेल तर 4 वाटी पाणी हे प्रमाण अगदी योग्य आहे। तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे बेसनच्या पिठल्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे बेसनचं पिठलं घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे बेसनचं पिठलं कसं झालंय ते। जर तुम्हाला मी बनवलेल्या हे बेसनच्या पिठल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।